नमस्कार, मी स्वाती। आज आपण रव्याची खीर कशी बनवायची ते पाहूयात। प्रसादासाठी आणि त्याचबरोबर पाहुणे जर आले तर जेवणाबरोबर तुम्ही स्वीट डिश म्हणून ही खीर नक्कीच बनवू शकता। खूप कमी वेळेत आणि अतिशय चविष्ट अशी होते। कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तूप गरम करून घ्यायचे आणि त्यानंतर ह्यात घालायचा आहे 3 चमचे रवा। आपण अर्धा लिटर दुधाची खीर बनवणार आहे, त्यासाठी 3 चमचे रवा पुरेसा होतो। रवा भाजून घ्यायचा आहे, खूप जास्त भाजायचं नाहीये, अगदी हलकासाच भाजून घ्यायचा आहे। त्याचबरोबर दुसऱ्या गॅसवरती मी खिरीसाठी दूध देखील गरम करायला ठेवलेला आहे। 1-2 मिनिट फक्त हा रवा आपण भाजून घेऊयात। रवा थोडासा भाजत आला की लगेच ह्यात ड्रायफ्रुट्स घालायचे आहेत। ड्रायफ्रुट्स घेताना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या। या ठिकाणी मी थोडेसे काजू, बदाम आणि थोडेसे मनुके घेतलेले आहेत। ड्रायफ्रुट्स घालून पुन्हा 1 ते 1.5 मिनिट अशा प्रकारे भाजून घ्यायचे। पूर्णपणे लो गॅस करून भाजलात तरी चालेल, रव्याला अजिबात रंग येऊ देऊ नका। रव्याची खीर खायला खूप मस्त लागते आणि खूप कमी वेळेत होते। रवा छान भाजून झालेला आहे, दूध देखील गरम झाले। दूध घालताना अशा प्रकारे थोडं थोडं करून घालून घ्यायचे आणि एका हाताने व्यवस्थित हे हलवून घ्यायचे, म्हणजे मग रव्याच्या गुठळ्या होणार नाहीत। अर्धा लिटर दूध सगळं घालून घ्यायचे आणि त्यानंतर थोडंसं असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे मग रव्याच्या गुठळ्या होत नाहीत। आता ह्याला छान उकळी येऊ द्यायची आहे। उकळी आल्यानंतर ह्यात घालायचे आपल्याला वेलची पूड। तुम्ही हवं तर जायफळ पावडर सुद्धा ह्यात वापरू शकता। 3 ते 4 वेलचीची पूड घालायची, त्यानंतर घालायची चवीपुरती साखर। या ठिकाणी 4 चमचे साखर वापरलेली आहे। साखर आणि वेलची घातल्यानंतर पुन्हा छान हलवून घ्या। तांदळाच्या खिरीप्रमाणेच रव्याची खीर सुद्धा खायला खूप चविष्ट लागते आणि खूप कमी वेळेत होते। दूध जर तुम्ही ह्यात आटवून जर घातलं तर आणखीनच चविष्ट होते, पण डायरेक्ट जरी गरम दूध घातलं तरी सुद्धा खूप मस्त होते। या ठिकाणी खिरीला छान उकळी आलेली आहे। रव्याची खीर बनवताना शक्यतो जेवणाआधीच बनवा, कारण खीर थंड झाल्यानंतर खूप घट्ट होते, त्यामुळे शक्यतो जेवणाच्या आधीच खीर बनवा। उकळी आल्यानंतर गॅस पूर्णपणे बारीक करून 3 ते 4 मिनिटं खीर छान उकळून घ्या आणि त्यानंतर गॅस बंद करून घ्या। मस्त गरमागरम खीर वाढायला घ्या। खूप छान आणि मस्त अशी झालेली आहे। तर ही खीर तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका। आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।